क्षणार्धेनापि तुलये न स्वर्गं न पुनर्भवं भगवत्सङ्गि सङ्गस्य मर्त्यानां किमुताशिषः। ये श्रीमद् भागवतं तुले 4.24.57 श्लोक ಅಂತೂ ಕಸ ಸಂಚಿಮಳರಿ रुद्रान भगवंता का स्तुति करचे भगवत स्तुति रुद्रकृत भगवत स्तुति म्हणतात अजर्थ कसं म्हणल्यारी भगवत संगी संगस्य म्हणल्यारी भगवंताले भक्तांगेले संग क्षणार्धेनापि एक क्षण नाही अर्ध क्षण असलं पुरते तक्का कंपॅरिझन ना स्वर्गावट जवो न पुनर्भवम अपास अपुनर्भव म्हणल्यारी लिबरेशन मोक्षाताय तका तुलन करू जाय ना म्हणून अंगा रुद्र संतस ते देखून अशें आसतना आमी आयची हे कोरोना वेळारी भायर वच्चे जायना देवस्थान पुरा बंद इस्कॉन सेंटर्स पुरा बंद अशें आसतना आमकां घरले बेसून आमगेले भासेरी हे सत्संग मेळचे भारी व्हड विषय आनी लास्ट बट नॉट द लीस्ट म्हणटा ती हांगा एकत्रित जावन आशिल्ले वैष्णवांक पुरा मेगेले हरे कृष्णा आनी मालगड वैष्णवांक गेले की पुरा हांव आशीर्वाद निमगयतास आनी धाकली मेगेले की आस म्हण जाल्यार तांगेले प्रार्थना निमगयतास कसले हांव सांगचे तूं चूक जाल्यार ताका माफ करता आनी हांव कसले सांगिले तुमकां मना वची तशी जावं म्हणून हांव देवाल्या वपास मागून घेतास आजी हांव अनन्य भक्तीचे महिमे सांग्या म्हूण लेखला कित्याक म्हळ्यार भागवतान सांगला एतावानेव लोकेस्मिन् पुंसः स्वार्थ परः स्मृतः एकांत भक्तिर्गोविन्दे यत् सर्वत्र तदीक्षणम् श्रीमद् भागवतम 7.7.55 ये 7 स्कंदांतू 7 अध्यायाचे कडेचे श्लोक उपसंहार श्लोक म्हणतात हे प्रल्हादान सांगिले हाजे अर्थ कसो म्हळ्यार लोकेस्मिन् एतावानेव पुंसः स्वार्थ परः स्मृतः म्हळ्यार ये लोकांतू लोकेस्मिन् एतावानेव इतले केला पुरते ये लोकांतू पुंसः स्वार्थ परः स्मृतः ते परमोन्नत उद्देश मनुष्याले कसं म्हणल्यार एकांत भक्तीर गोविंदे गोविंदाले एकांत भक्ती इतलेच जावक जाल्यार म्हणून शास्त्रांत पुरा सांगतात आनी पळयलेले पुराय ते कृष्णाल संबंध जावन आमी पळोवच कडेन पुराय आमी तदीक्षणम कृष्णूची म्हणून आमकां आमगेले दृष्टिकोन आमी बदलावन घेवका हेचे अर्थ आमी प्रभुपादाले कशी दिला त्यांनी म्हणून आमी एक पंत पळया इत म्हळ्यार प्रभुपादान सांगला तांगेल बूक आनी 10,000 वर्साक लॉ बुक्स ते अशें आसतना तांगेलेची ते उत्तर आयकल्यार आमकां आमगेले 90% काम जाल्ले ते आमकां खंडित सममन आवडटा हांगा सांगला प्रभुपाद वाच in this material world to render service to the lotus feet of Govinda, the cause of all causes, and to see him everywhere is the only goal of life. मनुष्याले एकच उद्देश कसं म्हणल्यार हे लोकांतू ते गोविंदाक तागेले चरणारविंद सेवे करचे नित्य आणि this much alone
is the ultimate goal of human life as explained by all the revealed scriptures. And the Prabhupada Sanktanti, this alone, this much alone is the ultimate goal of human life. मात्र कई पूर कई ये इतने चले पूरा मनुष्याना ये जी तगल गुरी जाव का ते गोविंदाले भक्ति करचे मनो सांगला कृष्णस्ताना ये पूरा शास्त्रान सांगला मनो अंगदिल्ला अनेक एक श्लोक पढ़ें तुम्ही वेदे रामायणे चैव पुराणे भारते तथा आदौ अन्त्ये च मध्ये च हरि सर्वत्र गीयते अश्मलरी हरि सर्वत्र गीयते पुरा कडनी शास्त्रांतो हरि कची होगळसिला कई पुरा वेद रामायण पुराण भारत मलरी महाभारत कई अंग सकड कई एक कडन नहीं आदौ अन्त्ये च मध्ये च सुरवेरी होगळसिला मध्येंतू होगळसिला हागेरी यांतू होगळसिला पूरा कडने हरिहि सर्वत्र गीयते म्हणून सांगता ಇದಕ್ಕೂನು ಪ್ರಹ್ಲಾದನ ಹಂಗ ಸಂತಾನ ಭಾಗವತಂತೂ ಭಕ್ತಿಕ ಇಂಪಾರ್ಟೆನ್ಸ್ ದಿಲ್ಲ ಭಕ್ತಿಗೆ ಮನುಷ್ಯಾಲೆ ಸರ್ವೋತ್ತಮ ಉದ್ದೇಶ ಮನುಷ್ಯಾಲೆ ಪರಮೋನ್ನತ ಉದ್ದೇಶ ಭಕ್ತಿ कृष्णस्थान अंगे का प्रश्न पूर्व भक्तीची सर्वोत्तम उद्देश मंडलरी अन्य साधनस नवे मस्त वेदाध्ययन मागिरी ज्ञान यज्ञ तपस दान अशी मस्त अन्य साधनस ते सकड नकवे ते सकड अगती नावे म्हणून एक प्रश्न उठवचे पुरा मनांत ते कशी म्हणल्यारी फर्स्ट ऑफ ऑल मनुष्यांतो दोन विभाग करू येतात एक दावाल मार्गांतू नांतीची त्यांनी तंका तंगेल मुख्य उद्देश विषयेंद्रिय सुख सेन्स ग्रेटिफिकेशन तंका कॉन्सेप्ट ऑफ गॉड नाची धर्मीस म्हणून तंगेल विषय विंगडदवरे एकडे दावाले मार्गांतू ऐल जण तन्नी मस्त अन्य साधन करतांती ಕೆಲವು ಜನ वेदाध्ययन करतांती ಕೆಲವು जन तपस करतांती ಕೆಲವು जन यज्ञ करतांती याग करतांती दान करतांती हे मुखांतर दावा पावचेक प्रयत्न करतांती तशेंचताना हे सकट जायवे म्हणून आमका एक आलोचन येता भगवद्गीतेचे 8चे अध्यायांतो कडेरचे श्लोकांत कसं सांगता म्हणल्यार वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रतिष्ठम् अत्येति तत्सर्वम् इदं विदित्वा योगी परं स्थानमुपैति चाद्यम् सांगला वेदेषु यज्ञेषु वेदातुकुनो यज्ञातुकुनो दानातुकुनो तपसातुकुनो यत् पुण्यफलं प्रतिष्ठम् कसं पुण्य तुक मिळत की ते पूरा पुण्य ते कंस सकड पुण्य ने यत फलम कसं फळ मिळत की तुका ते सकड कोरनो ते सकड योगी परम स्थानम उपैति चाद्यम सांग एक योगी का खाली कृष्ण भक्ती केलरी मिळता म्हणून सांगला आमका गोतशिलावेरी 15 अध्याय तो सकडाके गोतस दावान सांगला वेदाध्ययन कडेंती सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानम् अपोहनं च वेदैश्च सर्वैर् अहमेव वेद्यो वेदातुकुनो अंगेले वेदवज्जुनो मुख्य उद्देश कसले वेदैश्च सर्वैर् अहमेव वेद्यो उंदावन सांगला मक्कमन आकोरंगे का वेद वज्जुनो कृष्ण कोण भगवंत कोण म्हणून मना कोरंगे ಏನ್ ಜಲ್ಲರಿ ಮಗಿರ್ತೆ ಖಾಲಿ एक नावा ಒಟ್ಟು डिग्री से सेरसु येत मुख्य उद्देश तंगले जायना त्रिवेदी चतुर्वेदी मुनसकड नावा ಒಟ್ಟು चेपुरो जलरी उद्देश मेळना तशीची यज्ञ जावो यज्ञ जलरी तशीची 4 अध्यायांतो 25th श्लोक आदुकोनो 33rd श्लोक आताई देवो यज्ञ रूपी
नमुनवार यज्ञ सांगतस द्रव्य यज्ञ तपो यज्ञ दान यज्ञ पूरा सांगता कडेरी ते कन्क्लूड करताना देव सांगता 33rd श्लोकांतो श्रेयान द्रव्यमयाद यज्ञान ज्ञान यज्ञ परंतप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते पुराई कल्मिनेट खई जावचे ज्ञानांतु कंचे तुम्ही यज्ञ करयंती ते ज्ञान तुमका कृष्ण होडू भगवंतूची कृष्णोची भगवंतू म्हणून सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते ते ज्ञानांतु समापन जायने म्हण जाल्यार तुम्ही कितले यज्ञ करयंती तुम्ही कितली तपस करयंती कितले दान करयंती काय प्रयोजन ना तकाची ते 8 अध्यायाचे लास्ट श्लोकाचे परपरटांतू प्रभुपाद सांगता संती ये वेद दान यज्ञ तपस पुरायसन ते सक्कड कल्मिनेट जावचे भक्ति हे देखो नो भक्ति इट इज द पिनाकल म्हणून सांगला प्रभुपादान ते भक्ति एक एक करून बेसची बदलार एक स्ट्रोक अंतु हाजी पूरा फल मेळत काय एक सिक्सर मारलेला वेरी आणि पूरा गुणे तशीची पूरा गुणे ಕೆಲವು ಜನ ಸಂಘ ಪೂರಂತಿ ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ ಆಫ್ ಯೂನಿವರ್ಸಲ್ ಬ್ರದರ್ಹುಡ್ ಮನಸ್ पूरा जनाके सकड पळत नकवे एकल पळत सर्व धर्मान सामरस्य मनस मागिरी कसलते एनिमल राइट एक्टिविस्ट असंती तंक भारीची ते सर्व गुणे प्रत्येक वैरी आत्मोपमेन सर्वत्र ते खंडितची भगवंताल भक्ती केलरी येता म्हणून प्रभुपादान सांगितलं सहित म्हळ्यारी सर्वे गुणे भागवतांतू ऋषभदेवान संगीलस पंचस्कंदांतू 18 अध्यायांतू 12 श्लोक की म्हण रेफर करियंती काही चुकला की म्हणता कडाकड नंबर ಒಟ್ಟಾರೆ पंचस्कंदांतू ऋषभदेवाले संदर्भ बेळारेता ते कसं सांगला म्हणल्यारी यस्यास्ति भक्तिर्भगवत्य किंचन सर्वे गुणे तत्र समासते सुराः कोण यस्यास्ति भक्तिर् भगवत्य किंचन भगवती भगवंताले भक्ति यस्यास्ति कोणास की अकिंचन अनफ्लिंचिंग फेथ अनफ्लिंचिंग भक्ति कोणास की भगवंता वैरी तंका सर्वै गुणे तत्र समासते सुराः देवतेंगल गुणता एत्तके तंगलंतु पूरा गुणे ऑटोमॅटिकली एत्त तंगलंतु हे आमका 12 अध्यायांतु शिकील जण गोत्तस अद्वेष्टा सर्वभूतानां म्हणतई तुकोनो 12 श्लोका तुकोनो कडेर्ताय देवु तगले डिवोटीसाले 35 गुण सांगतस्ते अक्का उदाहरण जावन मना बैसुके कहाणी सांगता तुमका बदजल सत्य घटने हंगेल मध्य प्रदेश अंतू टिक्कमगढ़ म्हणे कस जागो थंय तद लगीच ओरचा म्हणे गांव आस थंय एक राय आशिल्लो पुढे ते रायाक तांगेल गुरून सांगेल प्रकार यत सर्वत्र तदीक्षण म्हणून सांगला थंय पळयल्यारी तू कृष्णा पळोवका थंय पळयल्यारी ते वैष्णवांक पळोवका म्हणून सांगिल्वरी तांणी प्रत्येकलेकय कृष्णा पळोवन कृष्णा रूप पळोवन वैष्णवाले नमस्कार घालतशिल्लो वैष्णवा नमस्कार घालतशिल्ले तांणी प्रत्येकलेकय ओडू सान म्हणून नाशिल्लो राय म्हणून पळय नाशिल्लो ते भाव नाशिल्ले तांकां तशें आसतना सगळ्या बायलेक चिकेची एक मना समाधान नातेले बरे अशी तर करता आपल्याला बामून पळयला जण नमस्कार घालतस एक आमगेल राय म्हणाले एक रॉयल फॅमिलीचे डिग्निटी आम्ही दवरून घेवका न्हय म्हणून मना लेखता ती तशी ती तिगेल भावंडाल्या परत सांगून राब राया एक बुद्धी शिकोया म्हणून सांगून त्यांनी एक दीस कसं करता म्हणल्यार रायान पूज जावन येताना भायर येताना एक गाडवाक तिलक घालता वैष्णव तिलक घालता ती आणि ताका
तुलसी कंटी पुरा घालनो फुल्ला माळ पुरा घालनो बाहेर रबयतात रायल कसले केदनाय ड्यूटी म्हणरे पूज जावन बाहेर येतात कोण सकट मेळता तांक सकट वैष्णव नमस्कार घालचे जे गाडवा पळोवन राय बघता हे ताका खुशाल करचे एक प्लॉट केलेले म्हणून राय लेखता हा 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 मिगेल गांव कितले धन्य हंगा गड्डवताय राय गड्डवताय वैष्णव संती म्हण सांगून लेखता आणि त्या गाडवाक नमस्कार घालता राय तशें आसतना पळोवन बदलताणे मनस्पूर्वक वैष्णव नमस्कार घालेले पळोवन वैरी देवते पुरा भारी खुश जाता इतली एक रायाले एक भक्ती पळोवन त्यांनी कूडला ते इतकून पुष्पवृष्टी करतांती ते फूल पुरा रायाल अंगार पडता अपपी आकाशात कोण त्यांना ते पुष्प पुरा कंची पुष्प पुरा रायाल अंगार लागून तो पडला की ते पुष्प पुरा भांगर जावन परिवर्तन जाता ते भांगरा फूल आजिकय टिकमगडाचे म्युझियम अंत दवरला आणि काणी ते असं सांगतांती सकड सत्य जालेले देखून आमका विश्वास चढता कृष्णाल वैरी तशी अनेक म्हणल्यारी एनिमल राइट एक्टिविस्ट म्हणतांती तांका एनिमला वैर मात्र प्रीती बरले खंय एक मनीस की कोणे पडला जाल्यार तांणी हेल्प करू वचनांती नेक्टर ऑफ डिवोशन अंतू प्रभुपादान सांगला भगवत्ताले भक्ती ना म्हणजेल्यारी तक्का कसले गुड क्वालिटीज असना काही एक भगवंताल भक्त म्हणजेल्यारी तागेले अकॅडमी स्टँडर्ड लो जाल्यारी वाडना तक्का उग्गी संगील मनावत काही आणि तक पुरा गुण असत काही तेची युनिव्हर्सिटी स्टँडर्ड हायस्ट पोर एकलेक जाल्यारी तक्का गावाल भक्ती ना जाल्यारी तक्का तगले बियॉन्ड मेंटल स्पियर ऑफ एक्टिविटीज अवच्चु जायना तका नाइट क्लब पక్కన सोडू जायना तका मना वेरी कंट्रोल असना म्हणून प्रभुपादन सांगला हरव भक्तस्य उतो महत् गुणान भक्तांक कसं मने गुणस ऑड गुण म्हणून ये भागवतांतू सांगिलस ते देखून एक फॉरेन एक पंता एक बायलमेनशी तिगेल पार्कांत वटा तांची सुणे घेवन भोंवतशील काय पार्कांत तशें आसतना थंय एकल्यान तिगे सुण्याक फातर मारली म्हणून तिने केस दिले ती ऑड एनिमल राइट एक्टिविस्ट तिने केस दिले म्हणून सुमार वेळा एकडे जावन कडेन जजमेंट दीस जज निमगेल काय तिगेल सटाणीची आजी जजमेंट दीस नवे तुका खंडित बाबा म्हाका खंडित आसा विन जाता म्हणून सांगून कसं तुका ब्रेकफास्ट आशिल्ले म्हणटा ना सांगेल कसं म्हणल्यार वासरा आले मास काय तिका तिगेल ब्रेकफास्ट आशिल्ले असल सकड विपर्यास आमी आमगेले आयचे लोकांत पळयत ती ऑड सुणेल प्रेमी एनिमल प्रेमी जाल्यार ती खावचे का मेजेरी वासराल मास प्लेटांत हे देखून प्रभुपादान सुमार कडेन सांगला कसं म्हणल्यार कंपार्टमेंटलाइज्ड लव म्हणून सांगला एक विषय मात्र सर्वे गुणे ना सर्वे गुणे येऊ का म्हणजे भगवंताल प्रेम जाव का तका भक्ती जाव का ते देखून प्रभुपादान सांगला भक्ती पिनाकल पूरा गुणाचेव पूरा धन्य साधने जेव प्रत्येकाचे पिनाकल शिखर म्हणतात एक मनुष्यान एक गुड्ड्याच्या शिखरा वचून पाविल नंतर तुक वाटेर ते मेळ्ळेल की तुक वाटेरी ऑड एक रूख मेळ्ळेल की छान गुडी देवस्थान मेळ्ळेल की पूण निमगोचे ना खंडित मेळता आता प्रभुपादान उत्तम जावन एक उदाहरण दिला कसं म्हणल्यार एक मनीस कोट्याधीश म्हण जाल्यार तागेला वापास निमगोच अगत्य ना तुगेले की 1000 रुपये की 1 लाख रुपये की 1 लाख तुले की हो तशी ना ते निमगोचे ना तागेले की 1 कोटी असताना पुराय असता शिची आम्ही भक्तीक प्रल्हादान भारी इंपॉर्टन्स दिला हे म्हणा करून घेऊ का आम्ही भक्तीची
मुख्य जीवन अंतु एकांत भक्तिर गोविंदे उपसंहार श्लोक जलरी हे भक्ति विषयू सांगला अंगा म्हणल्यारी आमका आजीक भक्ती कृष्ण भक्ती प्रभुपादाल मितन मेळला हे भारी ओड एक अनुग्रह आमगेले एक मना कोरंगे कामन कसं म्हणल्यारी हे कृष्ण भक्ती भारी कष्ट असं मेळचे शास्त्रा सांगला कसं म्हणल्यारी एक मनुष्यानं 100 जन्म गणपतीला आराधन कोरनो निष्काम जावनो गणपतीला आराधन केली म्हणजलरी ते तो सफल जल म्हणजलरी अनेक जन्मांतू तक्का देवी भक्ती मिळते ते देवी भक्ती ताणे 100 जन्मांतू आराधन केली म्हणजे निष्काम जावनो त्यांना तक्का सूर्यनारायणाले भक्ती मिळते सूर्यनारायणाले भक्ती 100 जन्मांतू ताणे निष्काम जावन करेक्ट केली म्हणजलरी मागीर ताका शिवाल भक्ती मिळते शिवाल भक्ती तशीची 100 जन्म कोरनो जगताची मागीर कृष्ण भक्ती मिळचे ते आजी आयच दिसांत आमका कृष्ण भक्ती इम्पॉर्टंट म्हणून सांगून कृष्ण भक्ती मेळला ते देखून इतके कष्टारी मेळलेले ते कृष्ण भक्ती आम्ही आता तो कोनो सोन वचनच आम्ही फॉल डाऊन जावचनच भारी जागृत जावका कृष्ण ओढ म्हणून कळल्यानंतर ताका आराधन कोरनो आम्ही तगल बोलो का वचक येच जन्म आमगेल्या कडेरच जन्म करून घेऊ का आणि नक्कंगा वपासपास संसारात येऊचे म्हणून मन गट्टी करून दृढ करून मुखार सुद्धा आता अनेक विषय कसं म्हणल्यारी भक्ती कोरका म्हणून आमका कळला भक्ती म्हणलं तसं भक्ती कशी करचे साधारण एक मनुष्याला वचनो सल्फ्युरिक ऍसिड आणि ऑक्सिजन मिक्स केलं कसं जाता म्हणून रे त्यांनी जवाब दिता कसं म्हणल्यारी केमिस्ट्री म्हाका गोतना स्कूल असतानाची केमिस्ट्री भारी वीक आशिल्ली म्हणून सांगता तशीची सेज जाला खांकी जाला पोटाक एक सायडान तांगे एक दुखी आसा म्हणून सांगल्यारी कसं जाल्यार ना तू रिस्क घेता कोण कोणाला रिंग करून डॉक्टराला वचचेत ना आमका गोतना ते म्हणून सांगता ती तशीची कारात जेव्हा कसले एक इंजिना विषय कितले आमचं बॅटरी घालला ताका म्हणून निघायला रे गोतना इंजिना विषय हांव इंजिनियरिंग शिकयनी म्हणून सांगता ताणी जाल्यारी दावाल विषय कोणालागी निमगयंती सगळं हालागी उत्तर असं त्यांची एक पूजा वचन तुम्ही उदाहरणाक एक चुडिया पूजा सामूहिक चुडिया पूजा री वाढणे एक 20 जण अस म्हणजे रे त्यांची एक डाऊट येऊन एक दावाले ते नैवेद्यांत तुळस घालचे की तांदूळ घालचे केलो जणांना सांगोस तुळशी तुळशी अर्पण करताना नैवेद्य ती काण घालची वे तुळशी काण घालची वे म्हणून ना अक्षत घालचे म्हणून अनेक अभिप्राय अशी कसले एक डाऊट येवो ते 20 जण असल्यार एक 50 अभिप्राय येता ते देखून दावाले विषय 1800 सांगचे जणांना करेक्ट आमका कशी कळका ऑथॉरिटेटिव्हली कृष्णाल विषय दावाल विषय ताणे सांगका आमका त्यान मात्र कळचे तागेला ते चंद कोरनो भक्ती कशी करचे म्हणून कोणा सांगू साध्य सर देखून आम्ही कृष्णान कोणा सकड सांगला ते आमका कशी पावता म्हणून मना करून घेवका शास्त्रान सांगला संप्रदाय विहीनाये मंत्रास्ते निष्फला मता अत कलो भविष्यन्ति चत्वारा संप्रदायिनः चत्वारा संप्रदायिना म्हणून सांगला 4 संप्रदायच काही आजी ते कशी सूर जाले दावानाची संगीले कोणाक सकड 4 जणाक कृष्णान ते नारायणान सुरवेरी तागेले लक्ष्मी सांगले मगा लक्ष्मी सांगले भक्ती विषय मागिरी ब्रह्मा सांगले मागिरी रुद्रा सांगले मागिरी कुमार सनत कुमारांक सांगले ते एक एकलक सांगिल त्यांनी मुखार सुनो ते संप्रदाय वेल्ले आता लक्ष्मी सांगिला लक्ष्मी म्हळ्यार श्री नव्हती ते श्री संप्रदाय म्हणतात एक संप्रदायांतू
प्रमुख आचार्य असतात. हे श्री संप्रदायांतू प्रमुख आचार्य कोण म्हणल्यारी रामानुजाचार्य. ते देखून ते संप्रदायाची श्री रामानुजाचार्य संप्रदाय. मग्गिरी आमगेले ब्रह्म संप्रदाय. मग्गिरी रुद्र संप्रदाय. रुद्र संप्रदायांतू विष्णु स्वामी रुद्र विष्णु स्वामी संप्रदाय म्हणून सांगतात. मग्गिरी सनत कुमारांगेले संप्रदायांतू प्रमुख कोण म्हणल्यारी निंबार्काचार्य. ते देखून कुमार निंबार्काचार्य संप्रदाय सांगतात तंगल संप्रदाय. ये ब्रह्माल संप्रदायक तंतु ब्रह्मा नारदान सांगले तशीच ते संप्रदायांतू प्रमुख आचार्य कोण म्हणल्यारी मध्वाचार्य. मध्वाचार्य ते देखून आमगेल संप्रदायक ब्रह्म मध्व संप्रदायाचार्य म्हणतात. आम्ही भारी भाग्यवंत इत म्हणल्यारी मध्वाचार्याले एक शिष्यान तंगेल नाव व्यासतीर्थ स्वामी. तंगेल शिष्य विजयेंद्र स्वामी म्हणून त्यांनी दंड परिवहन जगताना व्यासतीर्थ स्वामी हे विजयेंद्र स्वामी कोर्नो कुंभकोणमंतू सुरेंद्र तीर्थ स्वामी म्हणून संती तंगले ओरसोणो तंगल शिष्य करतात. हेतुकोनो तन्नी भारी बुद्ध ಒಂದು ವಿದ್ವಾಂಸಶೀಲಂತಿ. तन्नी मध्व मताचे पूरा समस्त वादी तन्नी जिक्वतंती. जिक्कुनो तंगलते मूर्ति गेवनो तन्नी कोसीपुरम म्हणू आत्ताचे कोच्चिन कोसीपुरम म्हणजे ते कोसीपुरम आहे तन्नी. हेतुकोन तन्नी मगिरी परंपरे मुखांतर आमगेले यादवेंद्र तीर्थ स्वामी तन्नी हनी पूरा काशी वचून काशी आमगेले हेड क्वार्टर्स करून घेतले. तसे आम्ही काशी मठाचे म्हणून जल्लंती. ಇದಕ್ಕೂ आमगेले मूल कसं म्हणल्यारी ब्रह्म मध्व संप्रदाय आमगेले आम्ही सौभाग्य केला मस्त पुण्य केला. हे संप्रदायांतो जन्म घेवचे अशें असताना आम्ही भारी जागृत जावनो ते कृष्ण भक्ती मात्र कोरनो ही मागशी पळतील आणि के जन्म घेनातील हेच जन्म आमगेले डेरचे जन्म कोरून घेऊ का. ते म्हणल्यारी चांगला संप्रदाय विहीनाय म्हणत चांगला मग कसं म्हणताचे अर्थ अज्जे एक कवर अंतो अनेक एक कवर ये अनेक कवर कशी म्हणल्यारी माधवेंद्रपुरी म्हणून एक आचार्य शिलंती. त्यांनी गौड देशा वचून बेंगाला वचून ईश्वरपुरी म्हणून एक आचार्यक शिष्य करून घेतले. ते ईश्वरपुरीन तंगेले शिष्य जावन चैतन्य महाप्रभू जगतात. चैतन्य महाप्रभू तुमचं गोत्तस साक्षात कृष्णाले साक्षात अवतार त्यांनी कलियुगांत कृष्णाले साक्षात अवतार हे चैतन्य महाप्रभूक स मुख्य जावन आशिल्ले शिष्य आशिल्ले. त्यांनी कोण सकट म्हणल्यारी तांका षड्गोस्वामी म्हणतात. त्यांनी कोण सकट म्हणल्यारी रूप गोस्वामी सनातन गोस्वामी रघुनाथ दास गोस्वामी जीव गोस्वामी रघुनाथ भट्ट गोस्वामी मागिरी गोपाल भट्ट गोस्वामी आणि 6 जण चैतन्य महाप्रभूले शिष्य. अंतो एक विशेष विचार कसं म्हणल्यारी आमका अभिमान पावची एक विषय कसं म्हणल्यारी अंतो सनातन गोस्वामी आणि रूप गोस्वामी मागीर जीव गोस्वामी अन्नी आमगेले गौड सारस्वत ब्राह्मण GSB जावन आशिल्लेंती. ते आमका व्हड एक हेम्मे विषय. हे देखून तांगेल परिपूर्ण अनुग्रह खंडित आमका आसत. अनेक कसं म्हणल्यारी रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी भावंड अण्ण आणि तम्मा आणि तांगेला काही ओढे कडनस तांगेल पूतो जीव गोस्वामी त्यांनी एक फॅमिली त्याच जण. ते रूप गोस्वामी ना एक भक्ती रसामृत सिंधू म्हणून एक कृती रचन केलं. तांतू
त्यांनी भक्तीचे व्याख्या दिला डेफिनेशन साधारण तुम्ही सकड भगवद्गीत वाचून असं पुरो मागिरी भागवत वाचून असं पुरो जाल्यारी ही भक्ती डेफिनेशन ना विंगडाच पूरा उच्यते उच्यते योगाचे डेफिनेशन कसं म्हणल्यारी दोन्ही अध्यायांतू समत्वम योग उच्यते कशी सुमार उच्यते म्हणून 17 अध्यायांतू सुमार मस्त विषय कसं म्हणस जाल्यारी काही आमका भक्तीचे एक व्याख्या काही ना व्याख्यान ते रूप गोस्वामी ना ತಂಗಲ್ ಭಕ್ತಿ ರಸಾಮೃತ ಸಿಂಧು ಅಜ್ಜೆ ಪರಿಭಾಷೆ ದಿಲ್ಲ ಭಾರಿ ಚಂದದಿಲ್ಲ ಏ ಅಮ್ಮಿ ಕಸ ಮನುಮನ ಹಾಕೊಂಡ್ ಗೆವ್ಯ ಹಂಗೆಲೆ ಪ್ರಭುಪಾದಾಲೆ ಮಲ್ಗಡೆ ಆಚಾರ್ಯಾಂಗ್ ಪೂರ ಪ್ರಿಡಿಸಸ್ ಅಂತ ಪೂರ ರೂಪಾನುಗಾಸ್ म्हणतात कित्याक म्हणल्यारी आम्ही रूप गोस्वामी फॉलो करना इल्ले आमगेल परंपरे रूप गोस्वामी फॉलो करना इल्ले देखून आमका रूपानुगास म्हणतात ते रूप गोस्वामीने बरयलेले भक्ती रसामृत सिंधूचे अनन्य भक्ती म्हणल्यार विषय येते आम्ही चर्चा करूया ताजे काही पुढे रूप गोस्वामीले येतेचे जीवन चरित्र एक दोन्ही तांगेले जीवनाचे रोचक जावन आशिल्ले कहाणी दोन्ही आम्ही ऐकूया इथे म्हणल्यारी एक कसं म्हणल्यारी उद्देश ते भक्तांगेल कहाणी ऐकल्यारी ते तांनी पाविल कष्ट ತಂಗೆಲೆ ಪರಿಶ್ರಮ ಸಕಡ ಪಳೆಯಲರಿ ಆಮ್ಗೆಲ ಹೃದಯ ಕರ್ಗತನ ತಂತು ಭಕ್ತಿ वैराग्य पुराय आमका अपपीची उद्भव जाता द्रवित जलाल हृदयंतु हृदयांतु सुरवेर येवची काही प्रेम हंगल ते सकड सगळे सांगू का आमका वेळ ना एक जेव दोन्ही काणे ऐकूया आणि अनेक कसं म्हणल्यारी कृष्णाक ताक होगळसिलेले काही चढ तागेल कहाणी ऐकूचे काही चढ तागेल भक्तांगेले कहाणी ऐकूच मला भारी प्रीती म्हणून मस्त कहाणी असतं ते विंगड तीसಕೊಳ್ಳ야 आता रूप गोस्वामी सनातन गोस्वामी त्यांनी भारी वाड भक्त जावन आशिल्ली किती म्हणल्यारी ते सांगू कारण आजीक आमका वृंदावनाचे वैरी प्रेम येव का म्हण जाल्यारी रूप गोस्वामीले तांगेले प्रेम आणि कहाणी ऐकल शिवाय आमका ते वृंदावनावरी प्रेमही येना आणि राधा कृष्णावरी प्रेमही येना तांगेले प्रेम पावचे काही साधिना चैतन्य महाप्रभू नंतर आईच दिसाक वृंदावनाचे वैरी त्याचे प्रेमावरी कोणे कोणे हकदार अस म्हण जाल्यारी रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी म्हणल्यारी त्यांनी पुराय त्या वृंदावनाचे कंची सकड जागेरी कृष्णान हील केला ते सकड एस्केवेट करून ते त्यांनी बरयला शोधून काढला मंदिर स्थापन केला आणि भक्ती विषयांतू लिटरेचर्स बरयला भारी भारी काम केला त्यांनी चैतन्य महाप्रभूले हे देखून तांगेल वैरी आम्ही चिकीची निष्ठी दवरली म्हणजे आमका वृंदावन कसं म्हण कळता कृष्णावैर प्रेम येता हे देखून कहाणी कसं म्हणल्यारी रूप गोस्वामी आणि सनातन गोस्वामी त्यांनी ते वेळारी बेंगॉलांतू हुसैन शाह म्हणून एक मुस्लिम रायू तांगेले अंडर काम करत आशिल्ले मुस्लिम रायाले मुळा काम करत आशिल्ले भारी व्हड पोस्ट मिनिस्टर्स त्यांनी मिनिस्टेरियल पोस्ट अंतू आशिल्ले त्यांनी संबळ तांका दिला रायान इथे म्हणल्यारी त्यांनी नत्तिले तांगेल एडवाइस नत्तिले तांगेल काम नत्तिले रायाक ते राजभरण करूक कष्ट जात आशिल्ले ते नमुना बुद्धवंत आशिल्ले त्यांनी दोग जण जाल्यारी त्यांनी ते सकड एक कश्यमी वंकिले ताकड पळयनातिले याग कोरून येता ती तशीची तांगेल ते पुराय आस्ती कृष्ण भक्ती कितेरी त्याग कोरून आयले ती म्हणून चैतन्य चरितामृतांत सांगला इतले म्हळ्यारी त्यांनी त्याग करताना ते काम आणि कृष्ण भक्तीक येताना तांगेले की 22 lakhs स्वर्ण मुद्रा शिल्क
एक स्वर्ण मुद्रा चैतन्य चरितामृत बरयला 54 ग्राम्स आशिल काही आकनमून आमका अंदाज घाली येता कितला आशिल तांगेला की भांगर म्हणून त्यानंतर इतल मागीर गोड अस्थि पुराय नमुन्याचे संपत्तू तांगेला आशिले जाल्यारी त्यांनी हे सगळं त्याग करून आयल्यांती एक कहाणी कसं म्हणल्यार तांगेल्या जीवनाचे एक पंता त्यांनी रायाले कसं की कामाक तरी रात्री बेसका पडत तांकां ना जाल्यारी रात्री त्यांनी सकाळी रायाले हांगा कामा वच्चे रात्री म्हणताना तांगेल्याची घरा लागी त्यांनी या केला गोवर्धनावरी एक सेटिंग्स केला ते राधा कुंड आस मागीर देवस्थान आस यमुने बरी एक देवूद्द अशी फ्लो जातले बरी केला पुराय कोरनु रात्री म्हणताना गरले नाव नु स्नान जाल्या नंतर तिलक घालनु कंठी पुरा घालनु नांचे कृष्णाल भजन सांगून तशें आशिल्लें त्यांनी एक दीस तांकां रायाले कसं की अकाउंट्स ना ते अकाउंट्स पळोवन पाय भितरी दिवका म्हणलें सांगेल की तरी रात्री पुरा त्यांनी ते अकाउंट्स पळयतात बेसून तशी अकाउंट्स बेसून पळयताना तशी एक अकाउंट्स पळयता आसतना त्यांनी अकाउंट्स पळयताना रात्री शरबत हाडी म्हणटा कामाचे ते कामाचो कसं करता म्हणल्यार शरबत हांडिता तांणी पिता ती सगळे रात्री काम जाता तर दिवस सकाळी ते रांदपेना वासेरी वताना ताका आश्चर्य जाता पळयताना साखरे पिठे बदलाक मैद घाला ताणे शरबताक भिवनु तो शीदा वचून पायार पडता दोग जाणांनी कसं जाल्लें म्हणून घेता मेगेल चूक जाल्लें मेगेल आतां एक चूक जाल्लें क्षम करता म्हणटाना कसं जाल्लें हांव काली तुमगेल शरबतान तूं साखरे बदलाक मैद घाल्लें सांगता आश्चर्य जाता रूप गोस्वामीक आनी सनातन गोस्वामीक ताका कामाचे वस म्हणटा ती देखता ती हे देवा भगवंता इतली नमुने मग्न जाल्यावे आमी ते रायाले कामान तू अकाउंट्सान तू हे लौकिक विशयान तू आमकां साखर नातिले ते मैद घालून दिले शरबत पूण तितली त्राय ते पित्तान कळली वे इतली तन्मय जाल्ले तू आमी धिक्कार आमकां धिक्कार आमगेले म्लेच्छांगेले काम करचेक नक्का हे काम आजी सोडी हाड ना म्हणून सांगता रूप गोस्वामी ना सनातन गोस्वामी सांगता वैरना करेक्ट तू सांगचे जाल्यारी टायमेनी प्रति एकाक एक मुहूर्त म्हणस सांगता तशीची अनेक दिवसू रायू तांकां पॅलेस आपयता अरमने आपवनु रात्री येवका म्हणटाना पल्लंकी पेटयता पल्लंकीर बैसून रूप गोस्वामी वता अरमन्याक ते अरमने वताना वाटेरी जोर पावस वज्रपात जात की म्हणल्यार का ते नमुने पावस तशी त्यांनी एकडना मुखार वच्चू जायना भारी अंधकारू पूण एकडन एक घराले राबयता ते एक डोबीले कर हे शब्द ऐकून डोबी सांगता दागेल बायलेले की पळगो भायरी कोण की आयला शब्द जतस कोण म्हूण पळ एक पंता म्हूण सांगता तेन्ना बायल सांगता म्हाका जायना वच्चेक कोण आसताली हे नमुने पावसाक भायरी भोंवताले एकय सुणे एकय चोरू ना जाल्यार रायाल कोण की कामाचे दिसता सांगता हे रूप गोस्वामीले कन्ना पडता ते वेळार तांगेल नाम रूप गोस्वामी न्ही इंगड्याची मागीर तांकां दीक्ष मेळटाची मेळ्ळेले हे रूप गोस्वामीले कन्ना पडता ना भारी दुःख जाता हे सोच काम जावन घरले येवन सनातन गोस्वामीले येवन पडता कसं जालें ना म्हणून निमगयताना रडता जोर रडता आनी ते पायार निक्कर येता सनातन गोस्वामी कसं जालें म्हणून सांग म्हणटाना ना अशें जाल्लें आजी तशें जाल्यार आमी एक सुणेक एक चोराक आनी एक रायाल एक मिनिस्टराक व्यत्यास ना केवे जीवन म्हणून सांगता
गोस्वामी सनातन गोस्वामी सांगता वैरना ना व्यत्यास ना एक सूणे पिंगड करले वचुनो गरगरा वचुनो एक खाना की तेरी मागता तशीची वही जात तका पेट पडत की म्हणून एक चोरा के तशीची पिंगड गरले कसले एक सूक मिळते की म्हणून सांगून तो राता राती वचुनो निपोनो खामता लरी भई असत तका आता धरता की मका आता धरता की मका तशीची राई आलंय तशीची कामाचो आश करता आज मका रायो मस्त दित कितकी आज आम हे काम केलेलं का तिथलं दित कितकी म्हणून आश करता तशीची एक सून आहे तशीची ते सुख मिळता अंग सुख मिळता एक ऐहिक मनुष्य तशीची एक बायलेलं सुख मिळता हा घर बांधलेलं सुख मिळता चेरडू आणि एक बंधना गेलं शिकवण सोर्नो त्यांनी फॉरेन हाकी काही पुणे ओड कंपनी तांके काम मेळ्ळी म्हणजे री मागीर आमकां गमत गमत सांगून अशी मस्त अन्य जाग्यान तू सुख सोदता ती देखून व्यत्यास ना म्हणून सांगताना रूप गोस्वामी भारी बेजार जाता हंगेले ते भित्तेर आशिल्ले ते स्पार्कस ना ते अग्नी जावन परिवर्तन जाता एक मनशाक घरा भितर कितुताय पीसफुली राबियत तागेल घराक उज्जू लागनी म्हणून कळचिताय मात्र उज्जू लागले म्हणून कळतची मागीर तो ते घरा भितर रब्बना आणि फोन करून बटमा माले मुहूर्त निमगयना हांव घरा भायर येवचे चांग मुहूर्त तेंचे म्हणून ते उज्ज लागील कूडले धांवता भायर मुहूर्त पळयना तशीची रूप गोस्वामी शीदाची म्हाका नक्की जीवन म्हणून सांगून हांव धावाले सुणी पुणी जाता म्हणून सांगून थंय चैतन्य महाप्रभू सोदून देवळारी चैतन्य महाप्रभू लील पुरा जातस म्हणून तांकां सुद्धी मेळटा थंय वता जाल्यार सनातन गोस्वामी तितले उलटे बच्चन आणती त्यांनी हांव मागीर येता म्हणून सांगून मागीर सुमार काणी आसा त्यांनी सत्संग करचे रायाले की पटी सांगचे म्हाका हुशार ना म्हणून ते गरले सत्संग करून रायू गरले पळोवचे येता मागीर तांकां जेला घालचे आसा ते सकड विंगड एक दीस आमी आयकुया तशी ते रूप गोस्वामीन बरयलेले भक्ती रसामृत सिंधू म्हणले ते भूक ओड सागराची भक्तीचे रसाचे अमृत ते ओड सागराची ते आमकां सुलभ करून घेवचे दिवचे प्रभुपादान कसं केला म्हणल्यार ताचे एक एसेन्स म्हणून येता नेक्टर ऑफ डिवोशन म्हणून बरयला कोण कृष्णा कॉन्शियस येत की तांकां गाईडलाईन त्यांनी मुखार सुचे प्रोग्रेस जेवचे कृष्णा कॉन्शियसान ते एक नेक्टर ऑफ डिवोशन म्हणून बरयला त्या बाजू खजलेची भारी चंद त्याला इतले जण ते वाजून काढयायचे आता रूप गोस्वामीला काणी सांगले भक्ती म्हळ्यार प्रधान भक्तीचे डेफिनेशन सर्वांगेन परिभाष म्हणून येता कसले न्यूनत ना ताका रूप गोस्वामीन कसं सांगला म्हणल्यार अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्माद्यनावृतम आनुकूलेन कृष्णानो शीलनम भक्तिरुत्तमा उत्तम भक्तीचे कसले सांगताना उत्तम विषयाचे डेफिनेशन असूचे उत्तम भक्ती कसले म्हणंगा रूप गोस्वामीन सांगला हे आम्ही पळया अन्याभिलाषिता शून्य परफेक्ट भक्ती मला कसले परफेक्ट भक्ती उत्तम भक्ती म्हळ्यार ताका हे श्लोकांतो लक्षण ताजे दोन्ही कॅटेगरी दोन टाइप ऑफ लक्षण दिला एक प्रायमरी लक्षण दोन्हीचे सेकंडरी लक्षण प्रायमरी लक्षणाक प्रायमरी कॅरेक्टरिस्टिकाक संस्कृतांतो स्वरूप लक्षण म्हणतात सेकंडरीक तटस्थ लक्षण म्हणून सांगतात आता स्वरूप लक्षण एक आम्ही कसं करू नज अनेक कसं करूयत त्यांना मात्र आमगे भक्ती उत्तम भक्ती जाता म्हणून ते विषय अंतू मना करून घेऊयात अंतू सुरवेर कसं सांगला म्हणल्यार
अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्मादि अनावृतम अन्याभिलाषिता शून्यम हंगेले अन्य अभिलाष पूरा शून्य कोरकाके शून्य मलकसले जीरो डिवाइड ऑफ ऑल मेटीरियल डिजायर्स अन्य अभिलाष मल्लरी अभिलाष सामान्य सकड़ाके उचे कोणई नांति अभिलाष नत्तिले अनांतु यद्नाय कसले एक संदर्भ बळरी कसले एक अभिलाष असताच कंची काम करताना एक अभिलाष असताच कोणके अभिलाष नत्तिले साध्य ना नातिले काही ओढ उच्च स्थिती इरपवका त्यांना अंग कसं सांगला म्हणल्यारी अन्याभिलाषिता शून्य एक पंत वल्लभ संप्रदाय अंतू एक आचार्य निमगेलके दीक्षे घेवचे येताना मक्का कृष्ण मार्ग अंतू मस्तुगी प्रोग्रेस जावका म्हणता तू कसा आशेस म्हणून गेलतो आचार्य मग कसले आशिना म्हणते शिष्य कसले आशिना ना कसले पुणी सम आलोचन करी म्हणताना ना ना गुरु मग कसले आशिना म्हणून सांगताना ते गुरुन सांगली काही तशी जले तुका मुंदू मुखार सूचक साधिना इथं म्हणल्यारी कसले एक आश असकाची कसले वैर एक अटॅचमेंट असकाची त्यान मात्र ते पुष्टी मार्गार वच्चू साध्य ना जलरी कसले वैर अटॅचमेंट ना जलरी कसले एक कैपेबिलिटी ना म्हण जलरी तू कशी कृष्णा वैरी अटॅचमेंट दवरता हे देखून प्रभुपादान सांगला आमगेले कसले काम जावो यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत्तपस्यसि कौंतेय तत्पुरुषमदर्पण म्हणून दावाने सांगला 9वा अध्याय आम्ही कसले कोरी तमका जल्लरी आम्ही प्रभुपादन संगीला केदनाय असते डौटेल कोरका म्हणून सांगता केदनाय प्रभुपादो डौटेल कोरका म्हणून सांगता ते कंचे आमगेले धर्म जावो आशी जावो ते भगवंता लोटू जोडसुका ते मात्र ते दिव्य जावचे कृष्णायस कोरका तशीची अन्य अभिलाष कृष्णाले दर्शन अन्य अभिलाष म्हळ्यारी कृष्णा संबंध नक्तीले आशे यत्नाय या कृष्णाला दर्शन घेवचे कृष्णा भक्ती करचे असं सगळं आशे नाही अन्य आशे मेटीरियल डिझायर्स ते शून्य कोरका म्हणून हंगा सांगला अंतू हंगा अंबरीश महाराजाले आशे पळयत आम्ही अंबरीश महाराजान ತಂಗೆಲೆ ಪ್ರತ್ಯೇಕ ಇಂದ್ರಿಯಾನೆ ಸೇವೆ केलेलं सदावाक सवै मन कृष्ण पदारविंदयो वचांसि वैकुंठ गुणानुवर्णने करो हरेर मंदिर मार्जनादिशो किंचकाराच्युत सत्कतोदये शिवत ते श्लोको मन कृष्णा वैरी हातू कृष्णाल मंदिर उसुक मागिरी कानो तगल लील ऐकूचेक तगल उत्तर कृष्णाले काणी सांगूक मुकुंद लिंगालय दर्शनादृशो ते मुकुंदाले मूर्ती पळोचेक तगल दर्शन घेवचेक हे दोळो अंबरीश महाराजान यूज केलेले मागिरी तगल भृत्याक फोटोन दोरून तंगले स्पर्शेंग संगमम तद्भृत्य गात्र स्पर्शेंग संगमम तगल भृत्याले तगल डिवोटी सपोर्ट दोनों तंगेले स्पर्श मेळचेक मागिरी त्वक्काचे उपयोग केले अंबरीश महाराजान मागिरी ग्राणम च तत्पाद सरोज सौरभे नाक कसले यूज केले म्हळ्यारी कृष्णाले ते पय मुळा दवरलेले ते फूल गुंगुक श्रीमत तुलस्यार सनाम तदर्पिते तुळसी ते जिब्बेक दवरन जिब्बेचे बेस्ट यूज केले अंबरीश महाराजान मगिरी पायु कृष्ण पादान सर्पण हरे क्षेत्र पादान सर्पणे दवास्थानाचे परिक्रम काढूक गोवर्धना परिक्रम काढूक आमगे पायु यूज करका मगिरी क्षीर अंबरीश महाराजान यत्नाय पळयलेरी गावाले पळय पुढे नमस्कार करका अशी चंद चंद करून सर्विस केलेलं सर कामम च दास्ये ते कामम तकल आशिक सले आशस प्रतीक लेके राय जावनी तक आशस
कामम च दास्ये न तु काम काम्यया खाली ते कृष्णाले दास जवचक अगले कामने निंगड कसले कामना वृत्रासुर प्रार्थना एंतु आम्ही हेच पुढे येत संच स्कंदातो अहम हरे तव पादैकमूलम दासानुदासो बबितास्मि भूयः दासानुदास जवचक वृत्रासुराल प्रार्थना करून घ्यायचे तक्का न नाकपृष्ठम न च पारमेष्ट्यम न सार्वभौमम न रसाधिपत्यम पंचे नक्क काय रसाधिपत्य नक्का न नाकपृष्ठम न च पारमेष्ट्यम असले मोक्षताय नक्का न सार्वभौमम हे सगळे भूंचे अधिपती जाऊचे नक्का खाली दावाल भक्तीपूर्व म्हणून वृत्रासुर प्रार्थने संगस आमक सगळाके गोत्त सर कार्तिक महिन्यात आम्ही सांगचे दामोदर अष्टक तंत्री सत्यव्रत मुनी मागचे कसं म्हणणारी परम देव मोक्षम न मोक्षावधिं वा न चान्यं वृणेहं न वरेशादपीहा इदं तेव पूर्णात गोपाल बालम सदा मे मनस्यामि परम परम देव मोक्षम न मोक्षावधिमा वर नक्क मक्का दवा कसले न मन वर नक्का तू वर दिवचंतु द मोस्ट ईश तू वरेशा दपीहा तू ऑड बेनिडिक्टर बेस्ट ऑफ द बेनिडिक्टर्स तू ಎಲ್ಲರಿ ಮಕ್ಕ ಕಸಲೇ ನಕ್ಕ ಮಕ್ಕ ಕಸ ಜಾಯಿ ಇದಂ ते वपुर्नाथ गोपाल बालम गेलिए स्वरूपस न मैं केदना मिगल मन अंतु रबु का ये औसुनु बंदुनु भीवनु ये कज्जळ पूरा पुसुन गेलते रूप मिगले मन अंतु केदनाई असुका येवका केदना स्मरण रेवका म्हणून मागून घेतस आम्ही फळ येत ही जल्लरी दावाले भक्ती कची ते अन्याभिलाषिता शून्यम दावाल भक्ती मात्र आम्ही दावाल प्रीती मात्र अभिलाष कोका अनेक समलरी ज्ञान कर्मादि अनावृतम दोन्हीचे श्लोकांतो ज्ञान कर्मादि अनावृतम संगला ज्ञान आणि कर्म आवृत जाऊच नज्ज आमगे भक्ती क अड्डावण येऊच नज्ज ज्ञान आणि कर्म कंचिन मने ज्ञान म्हणून मना करून घेऊ ज्ञान सुमार सुपुर ज्ञान म्हणलेरी भूक वाजनज तसं सकड ज्ञान नाही कंची ज्ञान अंतू आमका कृष्ण परम पुरुषोत्तम म्हणून कळना की ते ज्ञान आम्ही वर्जी करता केतना कृष्ण निराकार शून्य कसले नाय जगत म्हणून तशी सकड मनावत म्हणजे तसं सकड ज्ञान तक्का कसा कोरका म्हणणारी आम्ही डिसेंडिंग ऑर्डर आशिले ज्ञान प्राप्ती कोरका डिसेंडिंग म्हणणारी अवरोहित ज्ञान अवरोहित आचार्यांगल तुकाराम का अवरोहित जावनाशील मेळलेले ज्ञान आम्ही प्राप्त कोरका कंचे ज्ञानांतू कृष्ण कोण म्हणून आमक मना करून घेवचे जायना की ते ज्ञान आम्ही वर्जी करता ज्ञान कर्मादि कर्म म्हणल्यारी प्रभुपादान रिच्युअलिस्टिक ऍक्टिव्हिटीज म्हणला कर्मकांड वेदाचे ते होम केल्यारी हे मेळता हे याग केल्यारी अनेक मेळता सुमार नमने वेद आम सांगला कसं केल्यारी कसं मेळता म्हणून ते कोरनोय खाली आमका आमगेले विषेंद्रिय सुख मात्र आम्ही अटॅच्ड जाऊन कृष्ण कोण म्हणून करू मना करून घेवचे साधिना म्हणजे रे ते कर्म करून ते कर्मकांडाचे याग यज्ञ करून काय प्रयोजन ना की घरांतू हांगा सौत्क्यान रांतू सत्यनारायण व्रत करता वार्डिक जल्ल्यानंतर आमगेले 108 जल्ले उद्यापन येऊ का तुम्ही 108 सत्यनारायण व्रत कोरणी नारायण कोण म्हणून कळणी जल्ला रे आणि काही कंच उद्देश दवर सत्यनारायण व्रत केले म्हणजे रे काय प्रयोजन हंगाची उपास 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 या संसार चक्रांतू भूमी काही प्रयोजन ना कसले कर्म यज्ञ तशीची आता
पयरी भक्तीचारू महाराजा का हुशार ना म्हणतात त्यांनी कितले की यज्ञ पुरा करनी वे आमगेल इस्कॉन अंतू कितले की कड नरसिंह यज्ञ पुरा करतात प्रभुपादाने पुढे मागला दवालगी अन्याभिलाषिता शून्य मानतो हे संगीत कसं म्हणल्यारी ते जाग बेळका दवाल दवास्थान बंदूक हे प्लॉट एप्रूव जावका जुहू बॉम्बे जुहू हे करताना दवास्थान बंद जाके पुढे त्या प्लॉटावर भारी कॉन्फ्लिक्ट आशिल्ले मेळता मेळना नाक ते जाग मेळना म्हणताना मस्त प्रार्थना केला प्रभुपादान तशी कृष्णाक मात्र एक्सक्लुसिवली म्हणलेली खंडितच ते अन्य अभिलाष म्हणून सांगू जायना यज्ञ तशीची आमगेले गुरु महाराजांक सकट तांगेल कितें यज्ञ करची म्हणलेली खंडित का करूं इत म्हळ्यार कृष्णाक सोणू आशिल्ले यज्ञ न्ही ते कृष्णा संबंध जावनूच आशिल्ले यज्ञ ते आमगेले पयरी सुरभिवना गोशालेंतू आमी मस्त यज्ञ केले सुदर्शन यज्ञ केले अष्टमी वेळारी मागीर विष्णु सहस्रनाम यज्ञ केले गोसूक्त केले यज्ञ मागीर गोपाल कृष्ण हवन केले संकीर्तन यज्ञ केले हे सगळं केले तश म्हणजे भक्ती नाही मैं खंडित भक्तीची इत्याक तेक म्हळ्यार आमगेल उद्देश कसले आमी कडेरी भटमामाला कर प्रार्थना करेल कसं म्हळ्यार सुरेर मंगलाचरण आणि वेळारी आणि कडेरची मंगला वेळारी भटमामान ते राबून प्रार्थना कसं केलेलं म्हळ्यार ते कृष्णाले मोगाची गाय कृष्णाक गाय एक गो ब्राह्मण हितायच म्हणून सांगता ताका ते गायेला इतले मोगाचे न्ही ताका कोणेय नांती ते गायेले उद्देश कसले हांग सुमार भारतांतू स्लॉटर हाऊसेस ताजे रगत पडतस ते आनी मुखारी पळना तशी त्यांनी उद्धार जावका गायेक खंयची गायेकय तसले अवस्थे येवचेनच पोट्टाक सम पडका गायाचे ते वंश उद्धार जावका म्हळ्यार एक प्रार्थनेरी केलेले देखून ताका उत्तम भक्ती म्हणून संगीत तशीची आदि ज्ञान कर्म आदि म्हणून सांगला आदि म्हळ्यार योग नाजाल्यार मेडिटेशन रिनन्सिएशन त्याग हे सगळं कृष्णाक मना करून घेवचे नाही म्हणल्यार हे सगळं व्यर्थ ते भक्ती मनांत ताका आनी एक साधन एक योग आवत्तांती ಕೆಲವು जण आयचे दिसाक सम योग म्हळ्यार यम नियम आसन ते 8 अष्टांग योग पुरा एक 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 स्टेप जावन वयर वचका जल्लेरी आयचे दिसाक कोणाक एक रूल्स आणि रेग्युलेशन डूस एंड डोंट्स म्हणतात यम आणि नियम म्हळ्यार डूस आणि डोंट्स तेची कोणाकय कंट्रोल आरना कसं करू करी येतं कसं करू नज्ज म्हळ्यार ते काय कंट्रोल आरना आयचे जणाक आसन सोडीन ती समय एक अल्लनतिले 1 गंटू बैसू जायना कोणाक जाल्यार योगा क्लास आवत्तांती म्हणून सांगतात ते योग नाही निजाम तरी ते योगिक एक्सरसाइज क्लास खाली आमगेले शरीराक फिट करूक बॉडी फिट करून आनीक सेन्स एन्जॉयमेंटाक चड पाठ करून दिवचे आमी ताका सकड उत्तम भक्ती म्हणंती आता राधानाथ स्वामी महाराज योग करता म्हणून ऐकला वैताक आनीक बॉडी फिट करून आनीक कृष्णा कॉन्शियस अंतू वयर प्रोग्रेस जावन आनीक सगळे लोका जनाक कृष्णा कॉन्शियस करची एक उद्देश सांगले ते न्ही जावं तरी योग तेक म्हळ्यार हांव सुरेरची पिटीके श्लोक सांगिल्ले वरी सर्वत्र तदीक्षणम योगाचे मुख्य उद्देशू तेची भगवद्गीतेंतू संच अध्यायांतू ध्यान योगांतू देव सांगता आत्मौपम्येन सर्वत्र समं पश्यति योर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मतः तो योगी अशिल वित्तरो खुशीच मक्का तो ओडु मिगेल अभिप्राय कोण सकड़लंतु यो मां पश्यति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति परमात्मा रियलाइजेशन मुख्य उद्देशो संच अध्यायाचे ते योग मुखांतर कोण करती ते उत्तम भक्ती म्हणून येतात नाजल्यार अन्य पुरा
व्यर्थ टाइमपास श्रम एव हि केवलम संगीत अत आनुकूलेन कृष्णानुशीलनम भक्तिरुत्तमा ये स्वरूप लक्षण अंतु आनुकूलेन कृष्ण आनुकूली जाव का कई कृष्णाले आनुकूली मलरी भक्ति का पूरक जावनशील फेवरेबली फॉर कृष्णा संत प्रभुपादन संगला एक आम्ही काम करताना ते कृष्णा खुश जलरी ते भक्ती असं पूर जलरी ते भक्ती ऑर्डिनरी भक्ती उत्तम भक्ती जाव का म्हण जलरी आनुकूल्येन कृष्णान म्हणल्यारी इंटेन्शनाची करचे काही पुढे उद्देशूची कृष्णा खुश करचे म्हणजे कृष्णा खुश करचे उद्देश जले मात्र ते उत्तम भक्ती उदाहरणक एक ऑड इंडस्ट्रियलिस्ट आसो पुरो तो सुमार कಡೆ डोनेशन दिता तशी तागले एक भक्त की वैष्णव की कोणे आईल मुळे के तसे की कष्ट सांगून ताकाय दित तो त्यांना सांगो पुरंती भारी चांग काम केलं खंडित कृष्ण पावता सांगो पुरो कृष्ण पावत की ना की नमक मक येतेष्ट दिला निगले येतेष्ट दुड्डस आ की कಡೆ डोनेशन दिता वरस ताज मध्ये तो एकलो तक भक्ती मानांती आम्ही कसले काम करताना आमगे इंटेंशन सुरवेरी कृष्णाक पूशी करची जाव का तेन मात्र तक आनुकूल्येन म्हणजे कृष्णा कोणाक कृष्णाक मला खाली कृष्णाक वे नाही कृष्णाक कृष्णाला ಒಟ್ಟशील पैराफर्नेलिया मळरी कृष्णाला एक्सपेंशन्स गुरु जावो तंक सकराकೈ अनुकूल जल्लरी उदाहरणक कृष्णाला एक्सपेंशन्स नरसिंह देवस्थान समगेल इस्कॉन की कड़न वराहल देवस्थान रामाल देवस्थान तशी जले तंक सकड पूजे केल्यार भक्ती नहीं मेते खंडित वै कृष्णा मळरी कृष्ण मात्र नहीं कृष्णाला विस्तीर्ण पूरा एक्सपेंशन्स म्हणता ती पुरा पूज केल्यारी तंक फेवरेबली भक्ती केल्यारी ते भक्ती उत्तम भक्ती आणि गुरु मळरी आमगेले आचार्यांक गुरु अष्टक संघ यस्य प्रसादात् भगवत् प्रसादो यस्य प्रसादान् गति कुतोपि गुरु का खुश केलरी कृष्णा का खुश जता तेची एक गुरु का अप्रसाद प्रसाद करनी मंजलरी खुशी करनी मंजलरी खंडित देवु वक्ता सांगला मागिरी अनेक समळरी कृष्णाले संबंध जावन कृष्णाला पूजे जाव गजले प्रत्येक कृष्णा संबंध जावन गांठ जावते घंटी जावो कसले एक उदाहरण जावन एक देवस्थान एक घंटी म्हणले की त्याची बॅटरी रबली म्हणले की ते बॅटरी हाडू हाणू ते वॉल क्लॉक गल्ली म्हणजे तेवय कृष्णाले सर्विस इत मळरी ते कृष्णा संबंध जावन ते देवस्थान आशिले वॉल क्लॉक जल्दे कोण हंग पद्म पुराण ಅಂತ ಹುಡುಗ ಸೆತ್ತ ಪದ್ಮ ಪುರಾಣ ಅಂತೂ ಶಿವನ ಪಾರ್ವತಿ ಸಂಗೀಲಸ್ ಆರಾಧನಾನಾಂ ಸರ್ವೇಷಾಂ ವಿಷ್ಣೋರಾರಾಧನಂ ಪರಂ तस्मात् परतरं देवी तदीयानां समर्चयन् स्मलरी आराधनानां सर्वेषां विष्णोराराधनं परं शिव संत आराधन करचेंतु परम आराधना विष्णुल आराधन करचे जलरी श्रेष्ठ जलरी तस्मात् परतरं देवी तज्जके सुप्रीम देवी तज्जके परतर तज्जके सुप्रीम कसं मळरी तदीयानां समर्चयन मळरी कृष्णा संबंध जावनशिले ते गांठ जवो जगांठ जवो कृष्णा कोळर जवो प्रत्येक कृष्णा संबंध जावनशील प्रत्येक मी चैतन्य से म्हणून आपण घेऊ का तक्का भारी एक प्रीतीन भक्तीन पळो का एक पंता एक वृंदावन एक संतान तोंडा तुकून ऐकले कहाणी आम वृंदावन अंतू एक देवस्थान अंतू एक भट मामाशी लगे पंडित जी
पंडित जी भारी भक्त तो कृष्णालो तो ये फिलॉसफी तो अप्लाई करते शिलो प्रत्येक काही तो कृष्णालो ची जलेल देखो प्रीतीन भक्तीन पळयते शिलो तशेंस्ताना दावा अभिषेक करचे ते तंबियो चिकेची भेटला हेतून कुडक गेला तेन्ना ते देवस्थानाचे जण कमिटी जण पर सांगता ती चेंज करूया विंगड हाडया नवे हाडया म्हणताना नक्का नक्का ये कृष्णा सेवे मस्त केला अक्क एक चूरू चट्टी मोटी जलेल देखून इतेक नक्क म्हण करचे वाड नाही भारी वाड भक्त तो आवांग सेरूचे पुढे तुकुनंग कृष्णा सेवे करता ఇది కారణంతర అతని कमिटी मेंबर्स पुरा नाना आम्ही ते नवी हाडची म्हणून लेखला बाई अशी म्हणून सांगून लेखला म्हणताना तेच रात्री त्या पंडितजी सोपान पडते ते देवस्थानाचे तांबी दावा अभिषेक करचे मूर्ती वत्त जावन तगले इदವರು प्रत्यक्ष जावन स्वप्नांत सांगता पक्का तुम्ही बाहेर घालतावे इतली काळ हांव ते कृष्णा सेवा केला शिपणी करू म्हाका ते रब्बूक तुम्ही योग करका म्हणून सांगताना उठवून ते जनाला पुरा सांगताना त्यांना पुरा नमगण येता त्यांनी कसं करता म्हणल्यार अशी अपारणी जल्ला म्हणून सांगून ते तंबी येतून त्याचे प्राण प्रतिष्ठे म्हणून विशेष पूजे करून नव तंबी घालून ते यमुनेत विसर्जन करून भारी वाड पूज करून पुरस्कार दिवन सगळे ते एरिया जना पुरे समाराधन करून प्रसाद पुरा वांटून भारी घट्ट करून करता ती तशी जाल्लेल काणी प्रत्येक काही चैतन्यस कृष्णाले संबंध जावनशिले म्हणून आम्ही मना कोरगे अनुकूलेन कृष्ण मात्र नाही पूरु मागीर कृष्णाले विस्तीर्ण पूरे अनुशीलनम म्हणल्यार प्रॅक्टिस करका अभ्यास करका अनुशीलनम कॉन्स्टंट अनु म्हणल्यार आज एक दीस केले 4 दीस ना मागीर अपास जोर गंजताना कृष्णा भक्ती विचारस म्हणून एकसले आमकां खुशी जाली म्हणजे जीवनांत सुरवेर देवाल उडगस येता केलो जणांक मेळनातील बार येता तशी नाही अनुशीलनम म्हणल्यार कॉन्स्टंटली रिपीटेडली म्हणून सांगला शीलनम म्हणल्यार कल्टिवेशन आम्ही अभ्यास करका कल्टिवेशन म्हणताना प्रभुपादान सांगला क्रियात्मक जावन आम्ही ते शील हे करका अभ्यास करका नुत बेसून कृष्णा वैर प्रीती स्मक भक्ती म्हणून नुत बेसचिने आम्ही एक चरडा वैर मोग असले नुत बेसता भारी मोग ते चरड म्हणल्यार ना ताजी कितली सेवे करता आम्ही इतले चड जेव आमकां ते चड म्हणून दिसना प्रीती मुक्की ते तशीची कृष्णा अनुशीलन म्हणल्यार आम्ही त बेसून प्रयोजना कृष्णा वैर भक्ती म्हणून सांगून आम्ही क्रियात्मक जावका जल्ली तगले सेवे करका देखून अनुकूलेन कृष्णानुशीलनम भक्ती उत्तमा हे अक्का भक्ती म्हणता ती म्हणून ये वाक्य व्याख्या तुकोन परिभाषा तुकोन आम्ही मना करून घेतलस आता आमकां भक्ती कसं म्हण कळले तशीची सांगू गेल्यार भक्ती प्रयोजन नंतर मागीर ताका 64 लिम्स भक्तीक सुमारस दवा कोडा वताना नावन वचका मागीर भायर गेल्यारी अवंगल चेंज करका दवा कोडा वताना दवाले एदुर खावचे नज दवाले एदराक पायसोन बेसूनज तशी सुमार तुळसी पूजा करता तुळसी आराधन करता तशी मस्त एकादशी उपवास करता तशी मस्त ताका अंगस 64 अंग म्हणटा ती भक्तीचे ते अंग पुरे फॉलो करू कायचे दिसाक मस्त कष्ट म्हणून सांगून आमगेला आचार्यान पुरा ते एक कंडेन्स्ड करून ओटूचे एक 5 केला ते 5 कसं म्हळ्यार एक साधू संघ इम्पॉर्टंट हे 5 अंग आम्ही फॉलो करपाची आमकां भक्तीन तू मुखार सुद्धा जाल्यार 5 अंग कसं म्हळ्यार एक फर्स्ट साधू संघ यत्न तत्वळे साधू मेळ्ळेले कूडले एक प्रोग्रेशन विंगड आमगेले साधू संघ नाम संकीर्तन एकदम जप करका मागीर भागवत श्रवण आम्ही भागवत नित्यम भागवत सेवया म्हणला नित्य भागवत
सेव कोरका वचका मगिरी नित्यं भागवत सेवया मथुरावास म्हणल्यारी त्यांचे धाम वचून रक्का मथुरा अंतू आमकांगा लगी उडुपी असं जल्ली इतली वचका मथुरा म्हणलं मथुरा क वचका जल्ल्यारी सकड़ा काही साथ दिना मगिरी मूर्तिरा श्रद्धया सेवन मूर्ति पूजा श्रद्धेरी कोरका म्हणून संगीलस ते 5 अंगांतू जल्लेरी ये 5 अंगांतू नाम जप भारी इम्पॉर्टंट नाम जप केल्ल्याशिवाय आमका आमगेल्या जीवना उद्देश केतना काही साधिस्तो जातीना ये लोकांतू आजवरन कोणी तंगेले कसले एक श्रेयस पावला तंगे जीवनांतू कल्याण पावला म्हणजे कोणी जेवते खाली नाम जप करून आणि कोणे पावच तरी नाम जप करून मात्र म्हणून आम्ही मना करून घेऊ का हे देखून प्रभुपादान कसं सांगचे म्हणल्यारी आम एक दिसो प्रभुपाद निम्गे सगळा लगी आम भगवद्गीत बरयला भागवत बरयला हे सगळं वाचून तुमका कसं प्रयोजन कसं मना करून घेतले तुम्ही निम्गे ताने एकलं सांगता भगवद्गीत कसं म्हणून कळले देव कोण म्हणून कळले मागीर अनेकल्याला सांगता आमका ज्ञान मिळले अशी सगळं सांगता प्रत्येक काही नाही म्हणतात प्रभुपाद सांगता हे सगळं वाचून कडेरी तुम्ही जपावेर इंटरेस्ट घेरी पूरा व्यर्थ म्हणून प्रभुपादान सांगितलं मुख्य उद्देश आमगे जीवनाचे नाम जप तज्जितले एक श्रेष्ठ अन्य साधन ना म्हणून मना करून घेवी येत तशीची एक सान कहाणी सांगून हांव आयज रबयता असं म्हणल्यारी तुलसीदासान एकदम नाम जपाक रामाल नामाक इम्पॉर्टन्स दिलेलं असत केवळारी मुघल साले राज्यशिले तंगेले मुघल साला औरंगजेबाल पुरा एक उद्देश कसं म्हणल्यारी दिसाक इतली ब्राह्मणाक चेंज करका कितले ब्राह्मणा चेंज करका म्हणल्यारी तंगेले जन पुरा ಒಟ್ಟು केलेरी तगेले ಒಟ್ಟು तुलाभार करताना एक लाख जावका इतले ब्राह्मणाक ते सोल्जर्स तंगेले तान पेटेल जनान चेंज करका डेली अतले तंका पाशे शिक्षे तशी त्यांनी भिवन पळेल जनाक मास दिवचे कोर्स करून आणि कन्वर्ट करचे शिले तशी एक ब्राह्मणाक भारी दुःख जाता तो तक्का तंगल गांवतूल पूरा बहिष्कार करता वनी तुकून मिळेच तू जल्ली तुगल तू वनी प्रयोजन वांचून ब्राह्मण जावन जन्म येवन तू कसं करका म्हणल्यारी तू एकही जीव काण घेवका हेवे कशी ऊची चीते कोरून ताजवेरी उज्ज घेवन नाजलरी तू हुन त्याल पिवन आत्महत्या करून घेवका सांगता भारी दुःख जाता म्हणून सांगून तो गंगेला की वचून आत्महत्या करू वतना ते तुलसीदास एकलो मेळटा तो सांगता तू तुलसीदासाला वचन इतेक इतली चांग बूर म्हणल्यार तो कसले तुका वाट सांगून दितालो म्हणून सांगताना ते ब्राह्मण तुलसीदासाला वताना तुलसीदास सांगता ना बा आत्महत्या करून घेवचनच हे मनुष्य शरीर हरी दुर्लभो मानुषो देहिनां क्षणभंगुरा म्हणून भागवतान सांगितलंस दुर्लभ आहे मानुष जन्म ते देखून जीव काण घेवचेना ते महापाप म्हणून सांगता तुलसीदासो घाले राम नाम काढे तांतो खंडित तुगल पुरा पाप हे जावन देवा पावतो तो रामा पावतो तो म्हणताना खंडित म्हणतात तशी गांवतूल पुरा सांगता ती ना गांवतूल सांगता ती साधीना ते मग खाली राम नाम कळेल कुठले तो समजलो देव पावतोय खंडित पावता म्हणून तुलसीदासन सांगता तुगल उत्तरांतू दंबीक येवका म्हणजे विश्वनाथ आलते येदुरशील विश्वनाथन सांगता म्हणता त्यांना तुलसीदासा मुका पुढे मस्त अनुभव झाला प्रत्येकाके त्यांनी विश्वनाथ आले नाव काढचे तुलसीदास सांगता प्रत्येकाके विश्वनाथ कसला ತೊಂದರೆ दितांती प्रत्येक कळकळले कंचे एक टेस्टमोनी दिला विश्वनाथ कापोच कसला म्हणताना आणि सांगतांती देवस्थान पंडासपुरा त्याला विश्वनाथ आले दुर्बशील तो नंदियस पळे ताणे ये ब्राह्मणाला हाता तुकुनु नेमे दिखाव का
अक्का एप्रूव केला म्हणजे लागेल पाप पुरा गेला म्हणजे तशीची ओडस ते काणी ते ब्राह्मणानं स्ವಂತ दगल हत्ताना प्रसाद कोरनु नैवेद्य शिवा दीवनु मग्गिरी ते नंदील मुखार दवरताना साक्षात नंदी ते प्रत्यक्ष जावन आज ते शिवाल बाहेर असेल नंदी प्रत्यक्ष जावन दगल हत्ता तुकून काणु प्रसाद खत्ता इतके महिमस रामनामाक देखून आम्ही रामनाम हरे कृष्ण महामंत्र एक ते आमगे प्रभुपादाने कलियुगाक दिल्लेल मंत्र ते एटलीस्ट 16 पुणे कोरका म्हणून सांगला त्याला इतली जणान हे उत्तर सोन घालूनच प्रभुपादाले अतलेरी प्रभुपादान सांगला खाली जप करेन तुम्ही हांव जबाबदार कान घेत तुमका हेच जल्मान तू गोलोक आपण वरोक म्हणून खाली जप कोरका मागिरी मेगेले 4 प्रिंसिपल फॉलो कोरका मागिरी प्रसाद खावका ये 3 तुम्ही केलं पुरं नाम जप प्रसाद आणि 4 मेगेले रेग्युलेटिव्ह प्रिंसिपल्स या 3 फॉलो केले म्हणजे खंडित आम जबाबदार घेता तुमका गोलोक आपण वरोक म्हणून सांगितलं तशीची आयच्या दिसान तो भक्ती कसं म्हणून कळलं आणि कसले चूक असलेरी मेगेले हांव सांगितलें तू दे कोण तुम्ही पुरा क्षमी कोरका ते मेगेल दोष म्हणले कोण घेऊन आणि कसले हांव सांगिल तुमका चांग दिसली म्हणजे हे आमगेले पूर्वाचार्य पुरा अनुग्रह मेगेल वैरी म्हणून हांव लेखतस हे भक्ती कसं म्हणून कळलं देखून आणि एक 10-12 दिसान पुरुषोत्तम मैन म्हणस अधिकस्य अधिक फल म्हणस तांतो 1000 नाही ताजे काही चढ पण ते फल म्हणस ते देखून आजीची प्रिपेअर जयंती कसं सकड कोरका ते अधिक मासांतो सगळे भागवत वाजून काढची की नातले डेली भगवद्गीत वाची की नातले आम्ही दिसाक इतले राउंड जप करते की सन्न सन्न जाऊ चित्ते तुम गेले इतले जत्ता ते एक संकल्प घेईन ती कशी आमका ये भारी ओढे एक डिस्काउंट सेल बंपर डिस्काउंट सेल म्हणत त्या मिस करू नका ती पुरुषोत्तम महिना आईला हे बरं सर दय करू मिस करू नका ती कारण तू बैसून बाहेर वच्चे ना सगळे फ्री असेल ती हरे कृष्णा हंगा आमा विराम दित अल्प विराम दित सर हरे कृष्णा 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 हरे राम राम राम